हॅलो एव्हरीवन, वेलकम टू स्वप्रिया इन अमेरिका. ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आय नो खूप दिवसांनी व्लॉग येतो आहे, पण आजचा व्लॉग का स्पेशल आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता किती सारा स्नो पडला आहे. तर आमच्या इकडे स्नोस्टॉर्म आला होता काल आणि आम्ही आता जरासं स्नोफॉल कमी झाला आहे म्हणून आम्ही निघालो आहे होली हिलला. इथे एक होली हिल नावाची जागा आहे आणि तिकडे असं म्हणजे थोडंसं टेकडीवरती आहे, तिथे खूप जास्त बर्फ पडतो. तर आम्ही तिकडे चाललो आहे म्हणून मी म्हटलं की काय तुम्हाला पण घेऊन चाललो आहे आपल्यासोबत. सो आज आपण तो होली हिलला आणि बघूया तिथे किती सारा स्नो पडला आहे आणि विस्कॉन्सिनमध्ये कसा स्नो पडतो. आता माझी गाडी बाहेर मी लावली आहे तर तिची काय हालत झाली आहे आणि आम्हाला स्नो काढायला किती वेळ लागतो हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्यासोबत चला होली हिलला. आता मी जस्ट खाली आली आहे आणि तुम्ही बघू शकता किती बर्फ आहे. हा मोर दॅन 1 फीट असेल, म्हणजे 12 इंचापेक्षा जास्त हा बर्फ दिसतोय. आणि तिथे जे असं गोल दिसतंय तुम्हाला ना, ते स्विमिंग पूल आहे आमच्या इथलं आणि ते पूर्ण आता फ्रीज झालं आहे. म्हणजे त्यांनी कवर टाकलं आहे आणि ते फ्रीज झालं आहे. इथे तुम्हाला खाली दिसत असेल की किती सारा स्नो आहे. जिथे बघावं तिथे फक्त व्हाईट दिसतंय. आणि इथे आहे माझी गाडी, ही फर्स्ट, आणि त्याच्यावरती स्नो आहे. आता बघू आपल्याला किती वेळ लागतोय तो स्नो क्लिअर करायला आणि मग आपल्याला निघावं लागेल. सो इकडे स्नो क्लिअर करायला गाडी आली आहे. ती गाडी जी आहे ती स्नो क्लिअर करते लाईक अ ड्रायवे. त्याच्यासमोर तुम्हाला जे दिसतंय त्याच्याने ते स्नो सगळं साईडला करते, जे करून की आपल्याला जो रस्ता आहे तो क्लिअर करते गाडी चालवण्यासाठी. आणि ही आहे आपली गाडी जी पूर्ण स्नोच्या खाली गेली आहे आणि मला माहिती नाही आता हिला कसं क्लिअर करणार आहे, कसं साफ करणार आहे आणि कसं निघणार आहे. स्वप्नील अजून मागे आहे तिथे आणि तो आल्याशिवाय तर मी गाडी साफ करायला सुरूच करणार नाही. सो एक चांगली गोष्ट आहे, मी ना काचेवरती इथे एक कसं कवर टाकलं आहे. सो मी तुम्हाला दाखवते माझा हात किती खालपर्यंत जातो, तुम्ही बघू शकता. सो एवढा स्नो आहे गाडीवरती, दिसतंय तुम्हाला. मी हा खड्डा केला आहे, हा खड्डा जर दिसत असेल तर एवढा खाली स्नो आहे, म्हणजे एवढा स्नो गाडीवरती जमा झाला आहे. किती मोठा खड्डा आहे मागे, आय डोंट नो. ये चल क्लिअर करू. स्वतः मी गाडी क्लिअर करायला घेतो आणि मग मी तुम्हाला दाखवते की किती वेळ लागणार आहे ते मी तुम्हाला सांगेन. मला आत्ताच हे बघून नको वाटतंय, पण करावं लागेल. हा खड्डा जर तुम्हाला दिसत असेल तर एवढा स्नो आहे साईडून, एवढा उंच, मे बी 1 फीट असेल. आम्ही डिक्की खोलायला ट्राय करतो कारण की नाही आधी स्नो काढ त्याच्यावरचा. स्वप्नीला स्नो मेजर करतोय की किती स्नो झालाय. 8 इंच आहे. 8 इंच जवळपास, पण इथे मला पुढे जरा जास्त वाटतोय. हा राहू दे, हरवू नकोस फक्त माझी ऑफिस. पण आज क्लिअर करावंच लागेल हे ना आपल्याला, कारण उद्यापासून टेम्परेचर मायनसमध्ये जाणार आहे. त्याचा बर्फ होईल आणि जर बर्फ झाला तर तो निघणार नाही. आणि ही गाडी जी आहे इकडे ती स्नो क्लिअर करते आहे, जेणेकरून हा रस्ता जो क्लिअर होईल आणि ते पूर्ण रस्ता क्लिअर करतात. सो या गाड्या कंटिन्युअसली फिरत असतात जेव्हा पण स्नो होतो त्यावेळेस रस्ता क्लिअर करण्यासाठी, जेणेकरून लोकांना रस्त्यावरून जाताना त्रास नाही व्हावा. काल खूप जास्त स्नो झाला आहे, त्यांना किती वेळ लागणार आहे क्लिअर करायला माहिती नाही. इथे फ्लावर पॉट्स आहेत, त्याच्यावरती बघा किती जास्त स्नो आहे. त्याच्यावरूनच आपल्याला अंदाज आहे की किती स्नोफॉल झाला आहे. आणि मी जाते आता आणि स्वप्नीला हेल्प करते हे सगळं क्लिअर करायला. एकदा आमची गाडी क्लिअर झाल्यावरती मी परत तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवते. फायनली आम्ही स्नो क्लिअर केलाय गाडीवरचा आणि निघालोय होली हिलला जायला. अर्धा तास लागला आपल्याला ना सगळं स्नो क्लिअर करायला, तरी पण अजून कसं पूर्ण नाही झालाय, थोडं आहे, पण गाडी चालवता येईल एवढा आम्ही
काढलाय. तर इथे तुम्हाला मी बाकीच्या गाड्या दाखवते की त्यांच्यावरती पण थोडा थोडा स्नो आहे ते. तर आम्ही इथे थोडं म्हणजे होली हिलला ऑलमोस्ट पोचलो आहे, पण थोडं त्याच्या आधी आम्ही थांबलो आहे कारण इथे एक रिकामा रस्ता आहे जिथे आम्ही गाडी लावून थोडे फोटोशूट करणार आहे. तर इथे बघताय तुम्ही माझ्या मागे कसा बर्फ पडला आहे. सो आम्ही आता इथे थांबून थोडे फोटो काढणार आहे आणि मग पुढे होली हिलला जाणार आहे. ओके. आम्ही इथे कॅमेरा सेट करतोय स्टँडवरती सो दॅट आम्ही आमचे फोटो काढू शकू. इकडे आम्ही अशी गाडी पार्क केली आहे आणि देन फोटो काढतोय. तो स्वप्नील इथे कॅमेरा प्रॉपरली सेट करतो, म्हणजे ट्रायपॉड सेट करतोय कॅमेरासाठी फोटो काढण्यासाठी. बरीच थंडी आहे पण आता आमच्या दोघांचे फोटो काढायला कोण नसल्यामुळे हा असा जुगाड आम्ही करतोय. मी तुम्हाला इथे आम्ही फोन सेट केला आहे ट्रायपॉडला आणि इकडे आम्ही आता फोटो काढणार. सो तुम्हाला व्हिडिओमध्ये ते जे चर्च दिसतंय ते होली हिल आहे. म्हणजे होली हिल हे एक प्लेस आहे आणि तिथे हे चर्च आहे. ॲक्च्युली हे चर्च पण पूर्ण स्नोने भरतं, पण आज आय डोंट नो एवढं दिसत नाही स्नो, पण थोडं थोडं स्नो दिसतोय. खूप लांब आहे ॲक्च्युली आम्ही अजून त्याच्यापासून, आणि तिथून मला लांबून ते दिसल्यामुळे मी त्याचं कॅप्चर केलं आहे त्याला. टर्न घ्यायचा आहे लेफ्टला म्हणून आपण थांबलोय. इकडे बघा केवढा स्नो आहे. इथे थोडं क्लीन पण नाही केल्यासारखं दिसतंय. आम्ही बघू की जर सेफ असेल गाडी वरपर्यंत नेणं तरच आम्ही जाणार आहोत, नाहीतर मग आम्ही इथूनच युटर्न मारून रिटर्न जाणार आहोत, कारण की इथे स्नो क्लिअर नाही केलं. आता इथे खूपच स्नो आहे आणि वरती जायला जो रस्ता आहे तो बंद आहे, त्याच्यामुळे आम्ही यू टर्न घेतला आणि रिटर्न चाललो आहे. दुसऱ्या रस्त्याने ट्राय करतो वरती जायचं. आम्ही आता होली हिलला पोहोचलो आणि इथे खूपच जास्त बर्फ आहे. इथे तर रस्ते पण क्लिअर नाही केलेले, त्याच्यामुळे येताना आम्ही थोडं स्लो आलो. आणि मी एक व्हिडिओ काढला आहे जो तुम्हाला मी नंतर ह्या क्लिप नंतर टाकेल, वरती सनरूफ वरतून जाऊन असा. तर मागे तुम्हाला दिसतंय की ही झाडं पूर्ण बर्फाने खाली गेली आहेत. इकडे सगळीकडे झाडं. इथे जर तुम्हाला दिसत असेल, आय डोंट नो हे व्हाईट असल्यामुळे दिसतंय की नाही, हा किती सारा स्नो आहे इथून ते ऑलमोस्ट इथपर्यंत. इकडे खूपच जास्त स्नो झाला आहे. आणि चर्चच्या इथे जायला रस्ता बंद झाला होता, त्याच्यामुळे चर्चच्या इथे जाऊ शकत नाही आम्ही. सो आम्ही असं इथे जिथे मध्ये आम्हाला खूप सारा स्नो दिसतो तिथे थांबून थोडासा फोटोज वगैरे काढतोय आणि तो व्ह्यूज मी तुमच्यासोबत शेअर करते. हाय. हॅलो. जास्त आता थंडी झाली, मला बोलता येत नाही आहे, पण व्लॉग काढण्यासाठी इकडे तुम्हाला मागे दिसतो ट्रायपॉडवरती आम्ही फोन कनेक्ट केलेला आणि देन आम्ही सगळे व्हिडिओज आणि फोटोज सगळे जे आहेत ते काढतो आहे. आता खूपच जास्त टेम्परेचर कमी गेलं आहे आणि आता मी याच्यापुढे काहीही बोलू शकत नाही किंवा शूट करू शकत नाही आहे. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तर मी तुमच्यासाठी असेच छान छान व्लॉग्स घेऊन येणार आहे. आय नो माझे व्लॉग्स खूप कमी येतात, पण मी या वर्षात ठरवलं की मी खूप सारे व्लॉग्स आणणार आहे. आणि एक खूप छानवाली गुड न्यूज आहे सगळ्यांसाठी, ती आम्ही आता नाही सांगणार आहे. मे बी 1-2 व्लॉगच्या नंतर सांगेन मी तुम्हाला की ते गुड न्यूज काय आहे. पण त्या गुड न्यूजसाठी
तुम्ही आमच्या चॅनलला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आमचे व्हिडिओ. आणि लवकरच आम्ही एक छानशी गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. बाय.